हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बाइट्स विथ प्रणू चॅनलमध्ये। आज ना बाइट्स विथ प्रणूमध्ये आपण अगदी इन्स्टंट असा फ्राईड राईस बनवणार आहोत। त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये तेल घेतलंय, त्यामध्ये ना या सगळ्या व्हेजिटेबल आपण टाकणार आहोत। याच्यामध्ये शिमला मिरची आहे, कांदा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो, गाजर घेतलाय मी एकदम बारीक चिरून, कोबी घेतलेला आहे खूप बारीक चिरलेला। ह्या सगळ्या भाज्या खूप जास्त बारीक चिरून घेतल्या ना की मुलं अगदी आवडीने खातात, म्हणजे मुलांना ना भाज्या निवडायला चान्सच मिळत नाही, त्याच्यामुळे अगदी बारीक बारीक अशा ह्या भाज्या चिरून घ्यायच्या। आता ना तेलावरती मस्त अशा ह्या भाज्या आपण 2 मिनिटासाठी परतून घेणार आहोत, जेणेकरून याच्यामधला कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईल आणि भाज्यासुद्धा क्रंची राहतील। खूप जास्त शिजवलं की भाज्या मऊ पडतात। त्याच्यानंतर इथे आपण साधारणतः 2 वाटी इतका भात घेतलेला आहे, शिजवलेला भात आहे हा। मस्त असा भात पूर्ण मोकळा करून घेतलाय, सुट्टा करून घेतलाय। त्यानंतर यामध्ये आपण पूर्ण 1 पॅकेट इतका फ्राईड राईस मसाला टाकणार आहोत। कधी पण फ्राईड राईस बनवताना ना अशा पद्धतीने भात मोकळा करून घ्यायचा, शिजवलेला भात, आणि त्याच्यानंतर ना फ्राईड राईस मसाला ह्या भातावरती टाकायचा आणि मग भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा। म्हणजे कसं होतं की जो मसाला आहे तो भाताच्या प्रत्येक कणाला व्यवस्थित असा लागला जातो। इथे आपण जोपर्यंत मसाला भातामध्ये छान असा मिक्स करून घेतोय तोपर्यंत एका बाजूला आपल्या भाज्या सुद्धा अगदी छान अशा शिजतायत। इथे भाताला आपण मसाला अगदी छान असा लावून घेतलेला आहे, भाताच्या प्रत्येक शीताला मसाला व्यवस्थित लागला गेला आहे। तोपर्यंत ना इथे आपल्या भाज्या सुद्धा आता बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत। खूप जास्त ह्या भाज्या शिजून घ्यायच्या नाहीत, नाहीतर ह्याच्यामधला जो क्रंचीपणा असतो ना तो निघून जातो। फक्त 2-3 मिनिटासाठी तेलावरती छान अशा भाज्या परतून घ्यायच्या। त्यानंतर आपण यामध्ये ना 1 चमचाभर इतका सोया सॉस टाकलेला आहे आणि 1 चमचाभर इतका ग्रीन चिली सॉस टाकलेला आहे। अप्रतिम चव येते। कधी पण तुम्ही भात बनवाल ना तर हे 2 सॉस आवर्जून यामध्ये टाका, फ्राईड राईस कमाल बनतो ह्या 2 सॉसनी। आता ना हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की जो मसाला लावून ठेवलेला भात आहे तो आपण यामध्ये टाकूयात। भात यामध्ये टाकला ना की फक्त 2-3 मिनिटासाठी आपल्याला हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। इथे ना गॅस आपण एकदम बारीक ठेवलाय आणि हे सगळं अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतोय आपण। तुमच्याकडे जर स्प्रिंग ऑनियन असतील ना तर ते सुद्धा तुम्ही या भातामध्ये टाकू शकता, अगदी छान लागतात। आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी गरमागरम असा आपला फ्राईड राईस बनवून तयार आहे। वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकूयात। तुम्ही कधी फ्राईड राईस घरी बनवलात ना तर ही रेसिपी फॉलो करून एकदा नक्की बनवून बघा, अगदी कमाल लागतो। चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा।